नमस्कार, मी भाग्यश्री फाटक मार्केट आणि मी हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. हा आठवडा बकाल गेला, मंदीचा गेला किंवा कंटाळवाणा गेला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. उलट्या सुलट्या मंदीच्या बातम्या येतच होत्या. आज शुक्रवारी येऊन ठेपला. त्याच्यामध्ये मुकुंदनी असं सांगितलं की त्यांचं लँड ट्रान्सफरचं डील हे पूर्ण झालं आहे. गुजरात सरकार आता बऱ्याच गुजरात सरकारच्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये विनिवेश म्हणजे डायव्हेस्टमेंट करण्याचा विचारत आहे. त्याच्यामध्ये GNFC, GMDC, GIPCL अशा काही कंपन्या मी सांगितल्यात. तुम्ही आणखीन कुठल्या कुठल्या कंपन्या असतील त्या पाहू शकता. झायडस लाईफनी मिरगी किंवा फिट्स येण्यावर टॉप्रेमेट हे औषध अमेरिकेमध्ये लॉन्च केलं. डाबरने असं सांगितलं की फायनान्शियल इयर 23 इंडस्ट्रीची डिमांड कमीच राहील. डोमेस्टिक रेव्हेन्यूमध्ये 4-6% वाढ होईल पण हेल्थ केअर पोर्टफोलिओमध्ये रिकव्हरी दिसेल. रिलायन्स जिओनी ग्वालियर, जबलपूर, लुधियाना, सिलीगुडी इथे 5G लॉन्च केलं. आज गुजरात गॅसची विस्तार योजना समजली. गुजरात गॅसनी मोरबी इथे गॅसच्या किमती कमी केल्याच. शिवाय त्यांनी सांगितलं की ह्या 2 आम्ही 5,000 PNG ग्राहक होतील अशी योजना राबवणार आहोत. वाघा बॉर्डरजवळ PNG सप्लाय आम्ही सुरू करू. NTPC बरोबर सुरतमध्ये तवास इथे पायलट प्रोजेक्ट सुरू करणार आहोत. पंजाबमध्ये 100 नवीन CNG स्टेशन्स आम्ही लावणार आहोत. पूर्ण भारतामध्ये 741 CNG स्टेशन सुरू करायची आमची योजना आहे. PNG ग्रीन हायड्रोजन ब्लेंडिंगचा एक पायलट प्रोजेक्ट आम्ही सुरू करत आहोत. पंजाबमध्ये 450 कोटी रुपयाची आम्ही गुंतवणूक करणार आहोत आणि 150 5% हायड्रोजनवाला PNG आम्ही सप्लाय करू असं गुजरात गॅस कंपनीकडून सांगण्यात आलं. त्याचबरोबर सध्या डोमेस्टिक टेक्निकल टेक्सटाईलचं इम्पोर्ट खूप प्रमाणात वाढलं आहे, तर ह्याच्यावर काहीतरी उपाय पाहिजे कारण त्याचा परिणाम आपल्या कंपन्यांवर होतो आहे. तर हे पॅकेजिंगमध्ये उपयोगी पडतं आणि हेल्थ केअर प्रॉडक्ट्समध्येही उपयोगी पडतं. तर याची क्वालिटी काय असावी, तर याच्यासाठी सरकार नवीन स्टँडर्ड्स तयार करत आहे आणि त्यामुळे याचा इम्पोर्ट कमी होईल आणि आपल्या इथे जे डोमेस्टिक टेक्निकल टेक्सटाईल तयार करतात त्यांना जे नुकसान होत आहे ते नुकसानसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तर अख्खा वेळ मार्केट पडलंच. अजून एक
17,500 तरी मार्केट पडलं पाहिजे. आणि तिथपर्यंत जर मार्केट पडल्यानंतर उसळी घेतलं तरच ते टिकाऊ धरण्याच्या योग्यतेचं असेल. नाहीतर मधूनच जर मार्केट पुन्हा तेजीत आलं तर पुन्हा सप्लाय येतो आणि मार्केट आणखीन पडू लागतं. त्यामुळे मार्केट उसळी घेण्याची जागासुद्धा योग्य असली पाहिजे. तर पुढचा आठवडा चांगला जाईल अशी आपण अपेक्षा करूया. कारण सोमवारी TCS चे रिझल्ट्स येतील, तर TCS च्या रिझल्टवरनं IT चे रिझल्ट्स कसे येतील याचा एकंदरीत अंदाज येईल. आणि मग ज्या ज्या कंपन्यांचे रिझल्ट येतील त्या त्याप्रमाणे मार्केट रिॲक्ट करेल. मी 28-29 तारखेला कोर्स ठेवला आहे, तो कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. शनिवार आणि रविवार असा कोर्स असेल, सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 या वेळामध्ये कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची माहिती विचारायची आहे, चौकशी करायची आहे, त्यांनी मी पुढे जो मोबाईल नंबर देते आहे त्याचा उपयोग करा. 9699615507 9699615507 या मोबाईलवरनं तुम्ही क्लासची चौकशी करू शकता. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिलेल्या असतात, त्या तुम्ही पहा. नमस्ते.